नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठी बुक्स या चॅनलवरती आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण शिवनेत्र बहिर्जी या कादंबरीविषयी माहिती जाणून घेऊयात. कादंबरीचे नाव आहे शिवनेत्र बहिर्जी. कादंबरीचे लेखक आहेत प्रेम धांडे. कादंबरीची किंमत आहे 350 रुपये. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेची लूट केली हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. मात्र ही लूट एकदा नाही तर दोनदा केली गेली होती. होते नव्हते तेवढे धन लुटून स्वराज्यात आणले गेले. कोणाकडे किती धन आहे ही बातमी शिवाजी महाराजांकडे होती. मात्र ही माहिती राजांना कशी मिळाली, तर या प्रश्नाचं उत्तर म्हणजे बहिर्जी नाईक. बहिर्जी नाईक हे गुप्तहेर खात्याचे प्रमुख होते आणि बहिर्जी नाईक यांच्या गुप्त सूचना आणि बातम्यांमुळे अनेक योजना लढाया सफल झाल्या. मित्रांनो, बहिर्जी नाईक हे बहुरूपी होते. ते आपले रूप बदलून शत्रूंना चकवा देत असत. मित्रांनो, जगातील सर्वात यशस्वी गुप्तहेर संघटना मोसाद ही बहिर्जी नाईक यांना आपले आदर्श मानते. मित्रांनो, या स्वराज्य निर्मितीमध्ये बहिर्जी नाईक यांचाही मोठा वाटा आहे. मित्रांनो, बहिर्जी नाईक हे वेश बदलण्यात पटाईत होते. त्यांनी स्वतःच्या बायकोला सुद्धा कळू दिले नाही की ते गुप्तहेर आहेत. लेखक प्रेम धांडे यांनी आपल्या मेहनतीच्या जोरावर बहिर्जी नाईक यांचे दर्शन या कादंबरीच्या माध्यमातून आपल्याला करून दिलेले आहेत. मित्रांनो, प्रत्येक शिवभक्ताला आणि इतिहास अभ्यासकाला बहिर्जी नाईक हे शिवरायांचे तिसरे नेत्र का होते याची परखड मांडणी करण्यात लेखकांना यश आलेले आहे. मित्रांनो, शिवनेत्र बहिर्जी हा खंड 1 असून या कादंबरीचा खंड 2 सुद्धा लवकरच येणार आहे. लेखक प्रेम धांडे यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आपण शुभेच्छा देऊयात. तर मित्रांनो, ही होती माहिती शिवनेत्र बहिर्जी या कादंबरीची. जर तुम्हाला हे पुस्तक विकत घ्यायचे असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही पुस्तक विकत घेऊ शकतात. तर मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या मराठी बुक्स या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.